आईच्या वैष्णव भजन संध्यांतो असं सो तुम्ही सर्वांनी लास्ट पासून ऐकून नित्यानंद देवाले अनुग्रह पाव का तागेले आशीर्वाद घेऊ का म्हणून आता मी सर्वाले विनंती करता आता फर्स्ट आमगे प्रोग्राम मंगलाचरण तो स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादां सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. पास हांव सर्वांक हांगा स्वागत करता आयच्या आमगेले भजन संध्या वैष्णव भजन संध्या प्रोग्रामाक. आज आमी नित्यानंद देवाले नित्यानंद त्रयोदशी आशिल्लें 31 जानेवारीक आमी सर्वांनी आमगेल्या टेम्पलांत तुकोराचें करून सेलिब्रेट केलेलें आसा. तशी आमगेले आतां वैष्णव भजन संध्या एवरी अल्टरनेट थर्सडे आसता. हे खंयच्या विकांतू हे आमी एकादशी पारायण आसनात की त्या विकांतू आसता. म्हळ्यार एक एकादशी पारायण एक विकांतू नेक्स्ट वीक आमगेले हे वैष्णव भजन संध्या आसता. तशी आज आमी नित्यानंद त्रयोदशी सेलिब्रेट करता आसती. हे ऑस्पिशियस ऑकेशन तो आमी ग्लोरिफाय करया देवाले. तशी तागेले मर्सी पावया. आमगेले इन्कार्नेशन बलराम हिमसेल्फ देव तशी हे गौरलीलांतू तांणी आमगे चैतन्य महाप्रभुले स्ट्रेंथ तांगेले इटर्नल असोसिएट तांणी जावन आयलेलें आसता. ताका नित्यानंद प्रभूक अवधूता म्हणटा ती. म्हळ्यार हे फुल हे मेटेरियल कन्सिडरेशन सोडून तांगे मिशन कसं आशिल्लें बरे फालन सोलम डिलिव्हर करचें. हे कलियुगांतू कशी तांगेलें एक लव कंपॅशन एफेक्शन आनी चांटिंग ऑफ द होली नेम त्या प्युरिटी तशी सर्वांक तांणी डिस्ट्रीब्यूट करता आशिल्ली. ओके आतां आमी फर्स्ट हे ऑस्पिशियस ऑकेशन अंतू फर्स्ट कीर्तन ऐकूया. ते सांगूया येता आसा ती वैष्णवी भट माताजी अबुधाबी तुकून जॉईन जाता आसा ती आनी सांगता आसा ती निताई पदा कमला. हे बरयला नरोत्तम दास ठाकूरजीन. तशींची हे प्रार्थना बुक्का तुकून अडॉप्ट केला तशी बेंगाली लँग्वेजर आसा. हाजे ट्रान्सलेशन सांगूंक आमी कीर्तन टिमा तुकून राजेश्वरी राव माताजी येता आसा ती. हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करयता मागीर वैष्णवी भट माताजी नु करसो येता. ओके हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कीर्तनांतो निताई पद कमल ನಿತ್ಯಾನಂದಾಲೆ ಚರಣ ಕಮಲ ಲಕ್ಷಾಂತರ ಚಂದ್ರಾಲೆ ಶೀತಳ ಶಾಂತ ಉಜ್ವಾಡ್ ದಿವಚ ಆಶ್ರಯ जावनस जगत्यारी निजावनो आमका बदच एक शांती समाधान जावका म्हणजलारी नित्यानंदाले आश्रय घेवका. नित्यानंदाले चरण कमलाचे आश्रय मेळणी जलरी राधाकृष्णान मेळचे मस्त कष्ट. राधाकृष्णाले नृत्यांतो प्रवेश करची इच्छे असलारी नित्यानंदाले चरण कमल घट्टी दृढ जावन धोरका म्हण सांगताचे. नित्यानंद प्रभुलोटू संबंध दवरन तेलो ताणे तागे जन्म व्यर्थ केले म्हण सांगू येता. तसर मनीस नियंत्रण नतिले मृगाचे समान
नित्यानंद प्रभूले पवित्र नाम उच्चार करनतिलो भौतिक संतोषांतू विलीन जाता असले निष्प्रयोजक शिक्षण आणि कुटुंब संप्रदाय तका कसं सहाय करतले. फॉर्स इगो दंभाहंकारांनी उन्मत्त जावन आसतलो. ओ नित्यानंद म्हळ्यार कोण म्हणून आलोचन करता. तो म्हाका कसो करतलो, तागे मितेन म्हाका कसो करूं जाता अशी पुरा लेखतलो. तो भौतिक सागरांतूची आसता. ते देखून तो फट्टी बद्द म्हूण लेखता. आणि समजावन आमकां राधाकृष्णाले सामिप्य जावका जाल्यार आम्ही सुरवेक नित्यानंदाले आश्रय पावका. तेन्ना आमकां राधाकृष्ण समीप पावच्याक सुलभ जाता. नित्यानंदाले चरण कमल दृढ जावन धोरका म्हूण सांगताच. नित्या कडेचे चरणार सांगता सांची नित्यानंदाले चरण कमल एक भ्रमे म्हूण लेखू नका. तेंची सत्य नित्यानंदो अलौकिक तागेल सेवेन तू भागी जातले. अलौकिक तन्नी तागेल सेवेन तू भाग घेतले वय तन्नी अलौकिक जातांची. केदनाय नित्यानंदाले चरण कमल गट्टी धरूक प्रयत्न कराती. नरोत्तम दास मस्त दुखी अस आजी. ते देखून हांव नित्यानंद प्रभू देवाक खुश करूक प्रयत्न करता. देवा दय करून म्हाका तुगेले चरण कमला लगी दवरून घे म्हूण सांगून नरोत्तम दास ठाकूर हे कीर्तनांत सांगता सांची जाल्यार तितले मिनींग सांगूक प्रयत्न केला. म्हाका कळल तशी हांव मनावेल तशी. अवकाश दिलेले धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे सुपर कृष्ण. सुपर ट्रान्सलेशन माताजी. वेरी सुपर डुपर हिट आशिल्लें. तो भारी लायक करून सांगला. एव्हरी वर्ड बाय वर्ड भारी छान करून सांगला. वैष्णव भट माताजी तुम्ही स्टार्ट करायचं. हरे कृष्ण. प्रणाम. धन्यवाद राजेश्वरीराव माताजी इतलं सुंदर ह्या सांगितलं का. धन्यवाद. निताय पद कमल कोटि चंद्र सुशीतल. निताय पद कमल कोटि चंद्र सुशीतल. जे छायाय जगत जुराय. जे छायाय जगत जुराय. हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पाइते नाय. हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पाइते नाय. दृढ़ कोरी धरो निताय पाय. दृढ़ कोरी धरो निताय पाय. से संबंध नाही जार भ्रत जन्म गेलो तार. से संबंध नाही जार भ्रता जन्म गेलो तार. से पाशु बोरो दुराचार. से पाशु बोरो दुराचार. निताय न बोलिलो मुखे मजिलो संसार सुखे. निताय न बोलिलो मुखे मजिलो संसार सुखे. विद्याकुले के कोरी बेतार. विद्याकुले की कोरी बेतार. अहंकारे मत्त होया निताय पद पाशरिया. अहंकारे मत्त होया निताय पद पाशरिया. असत्य रे सत्य कोरी मानी. असत्य रे सत्य कोरी मानी. नितायैर करुणा हबे ब्रजे राधा कृष्ण पाबे. नितायैर करुणा हबे ब्रजे राधा कृष्ण पाबे. धरो निताय चरण दुखानी. धरो निताय चरण दुखानी. नितायैर चरण सत्य ताहार सेवक नित्य. नितायैर चरण सत्य ताहार सेवक नित्य.
निताय पद सदा करो आशा निताय पद सदा करो आशा नरोत्तम बोरो दुखी निताय मोरे करो सुखी नरोत्तम बोरो दुखी निताय मोरे करो सुखी राखो रंग चरणेर पाश राखो रंग चरणेर पाश राखो रंग चरणेर पाश जय नित्यानंद राम जय नित्यानंद राम जय नित्यानंद राम जय नित्यानंद राम निताय गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौरा हरि बोल निताय गौर प्रेमानंदे हरी हरी बोल हरे कृष्ण हरे कृष्णा वैष्णवी भट माताजी हरी बोल हरी बोल बारीचंद कोण सांगेल असं नवे ट्यून आजपासून ऐकलं ना अशी लहान ट्यून निताई पदार्थ मला तशींची भरती ट्यून असतात जे सो तुम्ही एक लायक पेपी एक ट्यून आज सांगेल असं अनंता अनंता धन्यवाद भगत पण कोंकणी टीम तुकोन तुम्ही केन्ना आजी येऊन सेव देता ते अशी मुखासून हरे तुम्ही दिव का म्हणून तुम्ही रिक्वेस्ट करता हरे कृष्णा प्रणाम माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा आता नित्यानंद प्रभूला एक अनेक ಸ್ವಲ್ಪ विषय सांगू का ट्राय करता आणि हंगेले एक मर्सी असणं ते अनकंडिशनल म्हणतात ती म्हळ्यार त्यांनी कोणाक जज करना ती हांव कसं नाही क्वालिफाईड की अनक्वालिफाईड की हक्क दिवेत की कसं नाही ब्लेसिंग्स दिवेत की हरे कृष्ण महामंत्र हक्क दिवेत की तशी म्हणले कना सेंट की हांव सिंपल की अथवा वाजिले की अथवा इग्नोरेंट की त्या कसं नाही ना हंगिले नित्यानंद प्रभू हार्ट कोणाक पडलेल्यारी मेल्ट जाता तशी त्यांनी सकळ जनक हरे कृष्ण महामंत्र हे देतात कने कसं म्हणतात ती बेग केलेले पूर्ण देऊ का बेग कर नाही त्यांनी आपयतात ती या घ्या तुम्ही मर्सी दितात त्यांनी तशी शीला प्रपाद केन्ना सांगता ती आणि एम्फसिस करचेशिले नित्यानंद प्रभूले मर्सी नासी मी चैतन्य महाप्रभूक अप्रोच करू जायनी तशींची कशी एक बलराम हे कृष्णाक स्ट्रेंथ दिता तशींची नित्यानंद प्रभू आमकां स्ट्रेंथ दिता चांट करचेक सरेंडर करचेक देवाक तशी आमी गौराक हरिपावेत ओके तर नेक्स्ट आमी कीर्तन या आपया आमगेले फेवरेट हरग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी बेंगळूर तुकून जॉइन जाता आसा ती धनमोरा नित्यानंद हे पद सांगता आसा ती बरे बरेले नरोत्तम दास ठाकूरजीन तशीच ह्या प्रार्थना बुका तुकून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर आसा हरे कृष्ण माताजी प्रणाम माताजी दंडोत प्रणाम हरे कृष्ण हरे स्टार्ट कृष्ण हंग विभू पै मेगल पूतु तबला मारतस आणि विष्णू पै कीबोर्ड मारतस हरी बोल माताजी थँक्यू सो मच धन मोरा नित्यानंदा पति मोरा गौरा चंद्रा धन मोरा नित्यानंदा पति मोरा गौरा चंद्रा मोरा युगण किशोरा मोरा नित्यानंदा वैद आचार्य बल सदाधर मोर कुला वैद आचार्य बल दातर मोर कुला हरी विलासे मोरा मोर नित्यानंदा मोरा गौरा चंद्रा मोरा युगण किशोरा मोर नित्यानंदा वेद पाकड़ी आहे मोर स्नान
गेली वैष्णवेरा पाद आहे स्नान केली तर्पण मोर वैष्णवेरा नाम चार कोरिया माझी भक्ती रस आनी चार कोरिया माझी भक्ती रस आस्वादनी मध्यस्थ श्री भागवत पुराण नमो नित्यानंदा मोरा युगळ किशोरा मोरा नित्यानंदा मेरा इष्ट आहे मोरा अनिष्ट कृष्ण मेरा इष्ट आहे मोरा उल्लासा हे मोरा मन केरा हे मोरा मन केरा हे नरोत्तमदासा अति मोरा गोरा चंद्र मोरा किशोरा मोरा मोरा युगळ किशोरा तन मोरा नित्यानंदा अर्थ ನಿತ್ಯಾನಂದ ಮಿಗೆಲೆ ಪ್ರಭು ನಿತ್ಯಾನಂದ ಪ್ರಭು ಮಿಗೆಲೆ ಸಂಪತ್ತು ಧನ ಗೌರಚಂದ್ರ ಮಿಗೆಲೆ ಪತಿ ಗುರು ಯುಗಳ ಕಿಶೋರ ದಿವ್ಯ ಜೋಡಿ ಮಿಗೆಲೆ ಜೀವನ ಅದ್ವೈತಾಚಾರ್ಯ ಮಿಗೆಲೆ ಶಕ್ತಿ ಗದಾಧರ ಮಿಗೆಲೆ ಕುಟುಂಬ ನರಹರಿ ಸರ್ಕಾರ ಮಿಗೆಲೆ ವಿಲಾಸ ವೈಷ್ಣವಾಂಗೆಲೆ ಪಾದಧೂಳಿ ಮಿಗೆಲೆ ನಾವು ಚೆವುತಾಕ भक्तांगेले नाम जप मिगेले तृप्ती भक्ती सेवेचे पुरे वैदिक साहित्याचे विचार करतरी श्रीमद भागवताची सक्कडके श्रेष्ठ ग्रंथ म्हणून तीर्मान केलेलं मेगेल मना चिष्ट कसन म्हणारी वैष्णव भक्तांगेले उच्छिष्ट भक्तांगेले नाव म्हणजे मेगेले संतोष वृंदावनाचे दिव्य भूमी हाव मेगेले मन दवरचे आवरण अशी म्हणून दीन नरोत्तम दास ठाकूर सांगतस हरे कृष्ण ಮಾತಾಜಿ ಬಹಳ ಚಂದ सांगितलं असं तशींची विष्णू गुणवार चंद्रकोण तुम्ही सपोर्ट केला ना सर अनंत अनंत धन्यवाद माताजी भगत पण कनेक्टी मत कोण केतना केतना येऊन तुम्ही सेव करताची तशींची आजवरे चंद्रकोण केलेलं सर तशी तुमका अशी कसं वारे चलो देऊ का म्हणून तुम्हाला प्रार्थना करता हरे कृष्ण माताजी प्रणाम हरे कृष्ण माताजी ना तुम्ही म्यूटर असेच माताजी
ओ वहिनी ना सॉरी. फक्त नित्यानंद प्रभूले एक हार्ट टचिंग म्हणता पळय पास्ट टाइम तुमका तसं जगायनी मधायले त्यांनी कशी डिलिव्हर केलंय मोस्ट सिंगफुल ब्रदर्स आम्ही नादियाचे तशी वुमनायझर अशिली ड्रंकर्ड अशिली अशींची मीट इटर्स तांगेले नेचर व्हेरी व्हायलेंट जाल्यार नित्यानंद प्रभू कसं करता फोल्ड हँड आणि तांगेल्या वचून रिक्वेस्ट करता प्लीज चांट करा तुम्ही हरे कृष्ण महामंत्र चांट करा कृष्णाक रिमेंबर करा तशी म्हणून त्यांना मदाई कसं करता तशी ब्रोकन पॉट असतं मग ताजेन काढून मारतात नित्यानंद प्रभू त्यांना तांकां लागता आणि फुल्ल ब्लड येवचें सुरू जाता जाल्यार नित्यानंद प्रभूक बेजार जायना तांणी कोप करगिनात तांणी म्हणटा ती देवा तांकां फॉरगिवनेस दी म्हणून तांणी मागता ती नेक्स्ट कसं जाता म्हणून मागीर पळया ओके आता नेक्स्ट कीर्तन या पळया सो नेक्स्ट कीर्तन या विजयाशिणे माताजी मणिपाल तुका जॉइन जाता आसा ती प्रेम गुणिता नयन पूर्णिता ते नित्यानंद अष्टकम हे सांगता आसा ती तशींची कृष्णदास कविराज गोस्वामी हे बरयलें आसा बेंगाली लँग्वेजर आसा हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्ण प्रणाम हरे कृष्णा माताजी नित्यानंद अष्टकम हाजे अर्थ शुरुवेर सांगू प्रयत्न करता माताजी. तुगेल दोळे देवाले पवित्र मोगान तू देवाक सोदितस. तुगेल मुखारविंद पुनवेचे चंद्राल वरीची अति सुंदर अस आणि तुगेल मधुर वचन स्वर्गाचे रसामृताकై सोलसिता. तुगेल असीम पवित्र गुण सकलचे स्तर आशिल्ल्या आत्माक उद्धार करूक अस आणि मायाचे भ्रमेन तो आशिल्ल्यांक वंचित करच्याक. ओ नित्यानंद प्रभू तुका हांव पुनः पुनः होगळसिता. तू वसुधा आणि जान्यवाले मोगाच्यो मक्क तुगेले चरणा कमलाचे आश्रय दी देवा. तुगेल कन्नाचे आभूषण सूर्याला वरी फळफळता आणि तुगेल आकर्षणीय गल्ला वैरी नंतस. मालती फुल्लाचे माळा परमोळ असुनु तुगेल देहारी चंद दिसता. फुल्लाचे मोव खावनु मत्त जल्लाले मूसु तुगेले माळा सुत्तू भोंवतासची. तुगेले अजानु बाहू पायाचे घंटी वरेक येत देवा. ताजी चंदाई हस्तील दंता चंदायेके मिरसून अस. गुडगुडू येवची तशीची आवाज तुगेले दश दिक्काक ऐकतस की तू आपयतास. ओ मेगेल सहोदरा तू खंय अस. पुराय लोकाचे स्वर्ग पाताळ लोक पुराय जन तुगेल अप्रतिम सौंदर्याक आकर्षित झालेले असाची. एक वेळा तू भक्तीन तू मोगान तू अस की आणि तुगेल गर्जनेक तरंग मोडा तुगेल गर्जनेचे तरंग मोडाचे गर्जनेक मिरसून अस. एक नील बण्णाचे अंगले तुगेल कुर्टार अस. तुगेल कुर्ट अशी वर्णन केला की सिंहाले कुर्ट आणि डमरूचे मध्य भाग. तू गंगा तटेरी आराम से धावताना तुगेल चरणा कमलाची मुळा आशिल भुई मस्त खुशी पावता. आणि सगळे प्रपंचाक तुगेल पवित्र मोगानी भरलेले अस. आणि कोणेही कितलेही पापी असो तुगेल कृपाचे प्रवाह चुकून घेवचे जायना. भृंगावरी आशिले भक्त जन तुगेल चरणा कमला धक्कून होळचे गोड अमृताचे स्वाद घेताची. तुगेल आभूषण चंद जावन तुगेल अंगार हलतस आणि मधुर सुनाद करतस. तुगेल पवित्र आणि मृदू चरणाचे व्हाण दोन्ही चंद कमल फुल्लावारी दिसतस. पुनवेचे थंड किरण अशी अस की स्वर्ग तुगेल चरणारी असल्यावरीची. तुगेल भयान तो कलीचे दिवडो दूर धावून गेले आणि पुरा लोकांक खुशी झाले. सूर्योदयाचे समयारी अंधकाराचे भय दूर जावन कमल फुल्लाक जीव दिवचवरी. तुगेल दर्शन तुगेल उपस्थिती पुराय जनाले पाप कर्माचे भय काढता आणि पुराय जनाले पाप होऊन घेतील पृथ्वीक खुशी जाता. मंद हास अशील तुगेले मुखारविंद मुखांतर तू पुराय जनाक आकर्षित करता मोहित करता. गंगा तटांत तू असताना तू अनुभव करचे पवित्र भावने कोणा करता जाता. तुगेले दोन्ही हात वैर कोरून केदन तू देवा आपयता आणि आनंद भाष्प करता तेदान तुगेले होंट कंपन करताची.
हे नित्यानंद प्रभू तुक हांव पुनः पुनः होगळसिता. तू वसुधा आणि जाह्नवेल मोगाचो मक्क तुगेल्या चरण कमलाचे आश्रय दी. हरे कृष्ण माताजी. कीर्तन सांगू प्रयत्न करता. प्रेमे गुणिता नयन पूर्णिता चंचल मृदुगति निंदितम् वदन मंडल चांद निर्मल वचन अमृत खंडितम् असीम गुण गणे तारिले जग जाने मोहे काहे कुरु वंचितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् मिहिरमण्डल श्रवणे कुण्डल गण्डमण्डले दोलितम् ये निरुपममालतिर्धाम अङ्गे अनुपम शोभितम् मधुर मधुमदे मत्त मधुकर चारु चौदिके चुम्बितम् जयतु जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् आजानुलम्बित बाहु सुवलित मत्त करिबर निन्दितम् भाय भय बकी गभीर डाकै करुदशाधिक भेदितम् अमर किन्नर नागनर लोक सर्वचेत सुदर्शितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् क्षणे हुंकृता लम्फ जम्फ कृता मेघ निन्दित गर्जितम् सिंहदामरु क्षीणकटितट नीलपट्टवस शोभितम् सोपनु धुनि तीरे सघने दाबै चरण भरे माहि कंपितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् अबनि मंडल प्रेमे बादल करल अवधौत दाबितम् तापि दीनहीन तर्किक दुर्जन केहो न भील वंचितम् श्रीपद पल्लव मधुर माधुरी भजत भ्रमर सुखापितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् ओमणि मंजिरा चारु तरलित मधुर मधुर सुनादितम् अतुर रातुल युगल पदतल अमल कमल सुराजितम् तेजिये आमर अबनि हिमकर निताय पद नख शोभितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् चाहर भाये काली भुजाग भागाला भेलो सभे हर्षितम् अपना किरणे जानो तिमिर नाशय तैचे कमल सुराजितम्
दुरित भये क्षिती अवहि आतुर भारतर करुणाशितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् ईसतः सईते झलके दामिनी कामिनी गणमन मोहितम् सोपान्हो धुनी तीरे न जाने कार भावे आबानी उपरी गिरितम् बचन बल इते आधर कांपये बाहुतुली क्षणे रोदितम् बचन बल इते अधर कांपये बाहुतुली क्षणे रोदितम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसु जाह्नवा प्रिय देहि मे स्वपदान्तिकम्. हरे कृष्ण माताजी, मस्त मस्त धन्यवाद अवकाश दिलेला. हरे कृष्ण. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಭಾರಿ ಚಂದ್ಕೊಂಡ್ सांगितलं असं विजय माताजी. ब्युटिफुल. एक एक कने हाय पिच लो पिच पुरा चंदकोन सांगितलं असतं तुम्ही. अनंत अनंत धन्यवाद तुमका. अशी मुखार संवाद तुम्ही सेवा कोरका हांगा भगवत पुराण कोंकणी टीमाचे भजन संध्या तो. ओके. हरे कृष्ण. प्रणव माताजी. हरे कृष्ण. मुखासून हरे कृष्ण. आता मुखासूनच्या ಅವಳಿ मध्ये आहे ना नित्यानंद प्रभूक मारलो रगतेची सुरू झाल्या तरी नित्यानंद प्रभून ओकून गेली. दादांना लॉर्ड चैतन्याक कळता हा मध्ये एक पनिश करू येता. दादा नित्यानंद प्रभू कसं करता सांगता बेग करत होता मर्सी दिता का कर ना तेव्हा अशी म्हणून म्हणारी आणि या चैतन्य महाप्रभू त्याला सुदर्शन चक्र इन्वोक करता. प्रे करतात देवाक तशी करनाक देवा आम्ही पण कंपॅशनेट हंगा आम्ही डिस्ट्रीब्यूट करू आयलेली हरे कृष्ण म्हणतात ना जनाक कृष्ण कॉन्शियसनेस हाडूक आयलेले नव हंगा अवतार घेतले. सो तसले कंपॅशन आमगेले चैतन्य हागेले नित्यानंद प्रभूले. सो आम्ही हिंग पळवतात हे कंबाईंड मर्सी ऑफ गौरा आणि नितायन कसं जाता आणि दक्षिण जगायनी मध्ये फुल ट्रान्सफर जातात ट्रान्सफॉर्म जाऊन तांगेले लाईफ आणि प्युअर डिवोटी जातात. तशी आम्ही हांगले केत कोणी एक कितले सिनफुल असो ती नित्यानंद प्रभूले एक हे असल्यारी आशीर्वाद मर्सी असल्यारी आमका शुद्ध भक्त जावचे कोणी तडसूचे जायना. आम्ही शुद्ध भक्त जावचेंची कले म्हणून आमका नित्यानंद प्रभूले हे म्हणा कसं नाही आशीर्वाद मेळल्यारी तसं त्याला साध्य असं तशी म्हणून आम्ही हांगा आलोचन करीत. आता मुखार सुनाच्या आता नेक्स्ट कीर्तन सांगू येता असती शिल्पा हेगडे माताजी अबुधाबी तुकून जॉईन जाता असती नादिया गोदुर्मे नित्यानंद महाजन सांगता असती हे सांगला भक्तिविनोद ठाकूरजीनं तशींची गीतावली बुक्का तुकून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं. हरे कृष्ण माताजी प्रणाम स्टार्ट करे तुम्ही. हरे कृष्ण माताजी प्रणाम. धन्यवाद माताजी अवकाश दिलेला का भागवत पुराण कोंकणी तर्फे तुम्ही निमून आयले. हरे कृष्ण माताजी दंडवत. नादिया गोद्रुमे नित्यानंद महाजन या गीताच्या अर्थ सांगच्या प्रयत्न करता मागीर कीर्तन सांगता असं. तशीची सुरेख अशी एक सांगता की भक्तिलता बीज आणि गुरु कृपे नातलारी आम्ही या जीवनांत मुखारसून येवचे साध्य ना. तशें हांव नित्यानंद महाप्रभूची गुरु तत्वाचे प्रतिनिधी जावन आशिल्ली मीचे आजी तांगेले कीर्तन सांगच्याक प्रयत्न करता आसा. सुरेच्या पद्याच्या पॅराग्राफाचे अर्थ अशें आसा नादिया म्हळ्यार गांवांत गोद्रुमे म्हळ्यार द्वीपांत महानुभाव जावन आशिल्ले नित्यानंद महाप्रभू पतितात्मांक उद्धार करचे उद्देशान पवित्र हरे कृष्ण महामंत्र नामस्मरण वैष्णव भक्तांक खातीर केदनाय सत्संग करताची. दोनी हांचो सांगताची थंय आशिल्ले पुराय बंधू बळग वैष्णव सहोदरांक तांणी चैतन्य महाप्रभूले आदेश अनुसार वैष्णवांक 3 विशयारी निवेदन करताची. सुरेश कसं म्हणारी अनुनित्य काल कृष्णाले नाम जप कराचे दोन्हीचे सर्वश्रेष्ठ जावन श्री कृष्णाले अर्चनेचे पूज कराचे तिन्हीचे आणि तेंचे भक्तान तांगे जीवनाचे निधी म्हणून लेखुका म्हणून सांगताची.
तशीची तिन्हीच्या पॅरांतो सांगताचे अर्थ वैष्णव भक्तांना नाम अपराध करण्याशी श्री कृष्णाने पवित्र नाम घेऊन तो देवची आमगेले आनु आणि अम्म म्हणून लेखून कृष्णाकाची जीवनाचे निधी कोरका म्हणून तिळसिताची चारीच्या कडे अंतो सांगताचे पुराय पाप कर्म सोड भगवान कृष्णाकाची संबंध पविले लौकिक कार्य मात्र कराचे कृष्णाल पवित्र नाम होडान जप कराची करचे मुखांतर विंगड आत्माक करुण दाखवचे सर्व रीतीचे धर्माचे सार जावन असं म्हणून तिळसिताचे नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया श्रद्धावान जन है श्रद्धावान जन है श्रद्धावान जन है श्रद्धावान जन है पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण प्रभुर आज्ञेय बाय मागे येई भिक्षा प्रभुर आज्ञेय भाई मागे येई भिक्षा बोलो कृष्ण भजो कृष्ण करो कृष्ण शिक्षा नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण अपराध शून्य होय लोह कृष्ण नाम अपराध शून्य होय लोह कृष्ण नाम कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया कृष्णेर संसार कोरो चाडी अनाचार कृष्णेर संसार कोरो चाडी अनाचार जीवे दया कृष्ण नाम सर्व धर्म सार नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया गोद्रुमे नित्यानंदा महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण नादिया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी हरे कृष्णा हरे बोल शिल्पा हेगडे माताजी भारी चंदकोन सांगला तुम्ही मी यार ए गुड सिंगर आजी वारे तशी चंदकोन सांगेलास तुम्ही अनंत धन्यवाद माताजी भगत प्रणा कम्युनिटी मातकून शिमकासून येऊन तुम्ही सेवा देऊ का चंदकोन सांगेलास आणि ट्रान्सलेशन मध्ये परफेक्ट थँक्यू सो मच हरे कृष्णा ಕಸುನಚ ನಿತ್ಯಾನಂದ ಪ್ರಭುಲೆ అని ಸ್ವಲ್ಪ ವಿಷಯ ಸಂಖ್ಯೆ ಮಾಡರಿ అని ಕೆದ್ನಾಚಿ ಡೋರ್ ಟು ಡೋರ್ వచ్చేసి అలా మిత మిల नमाचार हरदास ठाकूर ತಂಗಿ ದೊಡ್ಡ तई वसून बघील दांडून सांगशी काही चाट हरे कृष्ण म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणून नित्यानंद प्रभू डान्स करचे जॉयफुली आणि आणि आम्ही हरदास ठाकूर ना गट्टी गट्टी चांट करचे हरे कृष्ण म्हणून तशी डोर डोर वसून त्यांनी प्रीच करता अशी नाही कोणाक फोर्सफुली नाही कोणाक फियर हाडून नाही अशी खुशी खुशी करता अशी नाही जेवण बरे खुशी खुशी केलं एन्जॉय जाता अशी नाही सो कलियुगान तो आमकां सगळं उद्धार करू कायलेले अवतार चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू सो आज आम्ही तांगेले नित्यानंद त्रयोदशी स्पेशल आचरण करता असती सर्वांनी मन दोन ऐकावा सो हरे कृष्णा
सो नेक्स्ट आम्ही कीर्तन यापया हरग्रेस जयश्री पूर्णमासी माताजी त्यांनी परम करुणा पाहिदुई जन हे सांगता असती हे बरेल लोचनदास ठाकूरजीनं तशी धमाली म्हणजे बुक्कातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं रश्मी भट माताजी तर ट्रान्सलेशन सांगतात आमची टीमाची हरिकृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत त्यात मागिरी माताजी तुम्ही पद सांगेत सांगेल ट्रान्सलेशन दाल मागिरी हरिकृष्ण ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಲೋಚನ್ದಾಸ್ ಠಾಕೂರ್ ತನ್ ಬರೆಯಲ್ಲ ಪರಮ ಕರುಣಾ ಪಾವುದು ಈ ಜಾನ हे बंगालींतस फर्स्ट स्टांजा ಅಂತೂ सांगता की निताई गौरीचंद्र हांनी दोन्ही प्रभू मस्त करुणामयी जावन आसाची त्यांनी पुरा अवताराचे सार जावन आसा हे अवतारांतू मस्त महत्व म्हळ्यारी आनंद जावन जप आणि नृत्य मुखांतर देवाले नामस्मरण करचेची एक ध्येय म्हणून सांगून सांगताची मिगेल प्रिय सहोदरा तुम्ही मस्त निश्चयदी दृढ निश्चयरी भगवान चैतन्य आणि नित्यानंद स्वामीले पूजे करका म्हणून हा विनंती करता हे प्रतिक्रिये दखून कृष्ण प्रज्ञे जावचेक इच्छ पावचे जाल्यारी तुम्ही इंद्रिया तृप्त करचे काम त्याग करका खंयची उद्देश नाशी उद्देशांनी हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हरी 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 म्हणून जप करका म्हणून सांगताची मिगेल प्रीतीचे सहोदरा 3 लोकांतुले पळयल्यारी श्री चैतन्य आणि श्री नित्यानंद वरीची कोणे ना हंगेले करुणामयी स्वभाव कितले श्रेष्ठ म्हळ्यारी तांगेले दये ऐकुनूची पक्षी मृग वरेन रडताची आणि पत्तोर वरन उद्दा जाता सांगून सांगले असं जाल्यारी लास्ट सांजान सांगता की लोचनदास सांगता की हांव इंद्रिया तप्तींतू बंधून पडलो म्हाका श्री चैतन्य आणि श्री नित्यानंदाले पादकमला वैरी आकर्षण नाशील निमित्त हांव हे असल एक माया अंतू बंधून घेतला म्हणून सांगून सांगताची हरे कृष्ण माताजी हांव संगीलांत कसले चूक जाल्यारी क्षम करता हरे कृष्ण माताजी भारी चंदकर सांगेल असं अनंत अनंत धन्यवाद माते हरे कृष्ण प्रणाम माताजी तुम्ही कीर्तन स्टार्ट करेत हरे कृष्ण Yes, दंडवत Mataji. प्रणाम Yes. Hare Krishna Mataji, Dandat Pranam. भजन परम करुणा. करुणा पहुदुई जना निताई गौरा चंद्र परम करुणा पहुदुई जना निताई गौरा चंद्र सब अवतार सरसी रोमाणी सब अवतार सरसी रोमाणी केवल आनंद कंद केवल आनंद कंद परम करुणा पहुदुई जना निताई गौरा चंद्र भज भज भाई चैतन्य निताई सुदृढ विश्वास करी विषय छाडिया सिरसे मजिया विषय छाडिया सिरसे मजिया मुखे बोलो हरि हरि मुखे बोलो हरि हरि परम करुणा पहुदुई जना निताई गौरा चंद्र देख ओरे भाई
त्रिभुवने नाही हे मन दयाल दास. पशु पक्षी झुरे पाषाण विदरे, पशु पक्षी झुरे पाषाण विदरे, शुनी जार गुण गाथा, शुनी जार गुण गाथा. करुणा पहुदुई जन निताई गौरचंद्र. संसारे मजिया रहिले पडिया, ते पदे नाही लाज. संसारे मजिया रहिले पडिया, ते पदे नाही लाज. आपण कर गुंजयश मान, गुंजयश मान कहे लोचन दास, कहे लोचन दास. परम करुणा पहुदुई जन निताई गौराचंद्र. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. ವಂಡರ್ಫುಲ್ ಕೀರ್ತನ आणि ताळबद्ध लयबद्ध आणि भावपूर्ण भारी छंद करून ब्युटिफुल कीर्तन सांगितलं असं म्हाका दिसता आम्ही मंचान फर्स्ट टाइम सिंग करता असं ते जाल्यार आमकां दिशिल्लें ना तुम्ही फर्स्ट टाइम सिंग करता असं म्हणून इतलें ब्युटिफुल जावन भारी छंद करून सांगितलं असं. सो अनंत अनंत धन्यवाद भगत पुराण कोंकणी टिमांनी इंगिले प्रोग्राम थर्सडे एवरी सेकंड थर्सडे असता खंयचे दिवस खंयचे वीकान तो भगवद्गीता ना की भगवद्गीता पारायण ना की म्हळ्यार एकादशी भगवद्गीता पारायण असता तेन अगला वीक अंत असता. सो लास्ट वीक एकादशी आशिल्लें सो हे थर्सडे आमगेलें हे भजन संध्या आसता तशी तुमी प्रतिपटी येवन येवन आमकां तुमी स्वीट आवाजांनी पद सांगता आमकां सर्वांक आशीर्वाद करता म्हणून हांव तुमगेलें मागता. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. थँक्यू सो मच. तुम्ही पळयलें माताजीन कितलें ब्युटिफुल पद करुणा परम करुणा पाहिदुईचन चिंच करुणा रे संगातांनी भारी चंद जालें. सो आता करसूया नित्यानंद प्रभूजीले लाईफ असणं कंप्लीट एक सॅक्रिफायस आहे. खंय की न्हिता तशी न्ही खंय कण मेळत की ते खावचे थंय हांगा कॉन्स्टंटली वांडर करता अशी न्ही कले म्हळ्यार एक डिवोशन अवेकन करूंक दुसऱ्याले दुसऱ्यांक हरिनाम दिवचे तांणी तांगेले कम्फर्ट्स तांणी आलोचन करनी पण दुसऱ्यांक उद्धार करता म्हणून जनान मॉक केलेलं असं मिसअंडरस्टूड केलेलं असं जाल्यार हेची देवान सगळी आलोचन करण्याची आणि पतित आशिल्ल्या जनाक उद्धार करता म्हणून स्माइलिंगली डान्स करता करता होली नाम डिस्ट्रीब्यूट केलेलं असं. शिल प्रभुपाद म्हणतात की हे चांटिंग ऑफ होली नेम म्हळ्यार एक इजी जाता आमकां एक जॉयफुल जाता केदना आमी चैतन्य महाप्रभूनी नित्यानंद प्रभूले आश्रय घेतले रे ताचे खातीर आमी केन्नाची चांट करतना फुडें असं जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद ते सांगतात न्हू तशें म्हळ्यार आमी कनी चुकी केल्या बरें हांगेल दयेनी ते नलिफाय जावो म्हणून इतले नामापराध पुरो जाता न्हू. सो तशी आमी ताचे खातीर गौर हरी म्हणून निताय गौर म्हणून तशी निताय फर्स्ट सांगतात तांणी वायट तशी दौट निताय मर्सी आमकां राधाराणीक बरें आमकां मीठ जावचें जायना आनी गौराल बरें आमकां आशीर्वाद मेळना. तर तशी फर्स्ट आमी नित्यानंद देवाले पांय गट्टी चरण कमल गट्टी धरका
फिलिंगर चांट करता तशी मुखार सुनाचे आम्ही हरे कृष्ण देवाला आशीर्वाद आंबिल्यावर ना वयर असो म्हणून नित्यानंद प्रभूला मागता. नेक्स्ट लास्ट कीर्तन दिव्या किडी माताजी बेंगळूर जॉईन जाता असं ती दयाल निताय चैतन्य बोले सांगता ती भक्ती विनोद ठाकूरजीन बरेला है गीतावली तुकून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असा. हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत प्रणाम. हरे कृष्ण माताजी. हा फर्स्ट आज अर्थ सांगचा प्रयत्न करता. निताय चैतन्याला पवित्र नाम जप करताना आम्ही मनाक सांगता तू नर्तन करी म्हणून. नित्यानंद प्रभू तसले करुणामय व्यक्तित्व आमका खई मेळना जगायनी मदाईन तांका तितले तोंदरे दिलारीची तांक मारलारीची नित्यानंद प्रभून तांका मोग केले तांका प्रीती दाखयले. तशीची चैतन्य आणि नितायले नाव घेतलारी आमगेल ते नामापराध माफी जावन आमका देवाल प्रीती मिळता म्हणून सांगितलं असं. एक पंत कृष्णाले पवित्र नामाचे रुची आयलारी हे प्रपंचाचे बंधनातून मुक्ती जातात मुक्ती मिळता आमका म्हणून सांगितलं असं. तशीची लास्ट पॅराग्राफांतू कृष्णाल पवित्र नामावैरी मोग असलारी जीवन अत्यंत सुलभ जाऊन चलता. केदन कृष्णाल नामावैरी मोग उणी जत की केदन मोग असना की हे जीवन निष्प्रयोजक म्हणून सांगितलं असं. आम्ही फर्स्ट भगवान गौराले करून प्राप्ती कोंगेचा प्रयत्न करता तशी केले तेन्ना आमगेले जीवनाचे अंतिम क्षणांतू आमका वृंदावनांतू राधा आणि श्याम सुंदराले दर्शन मिळता म्हणून भक्ती विनोद ठाकूरान हांगा सांगितलं असं. मिनिंग अंत कसले चुकी जाला रिक्षा करता त्याची. आता पद सांगता. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोल नाच अमर मन. दोयल तो नहीं है दोयल तो नहीं है दोयल तो नहीं है दोयल तो नहीं है मार के प्रेम दे. दोयल तो नहीं है मार के प्रेम दे. दोयल तो नहीं है ओरे अपराध दूरे जबे पबे प्रेमधन. ओरे अपराध दूरे जबे पबे प्रेमधन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाचे अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाचे अमर मन. नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. विचार तो नहीं विचार तो नहीं विचार तो नहीं विचार तो नहीं ओ न में अपराध. विचार तो नहीं ओ न में अपराध. विचार तो नहीं तकोन कृष्ण नामे रुचि हबे गुची बे बंधन. तकोन कृष्ण नामे रुचि हबे गुची बे बंधन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन. दोयल नित्ताय चैतन्य बोले नाच अमर मन. दोयल नित्याय चैतन्य बोले नाच अमर मन. अनुराग तो हबे है अनुराग तो हबे है अनुराग तो हबे है अनुराग तो हबे है कृष्ण नामे. अनुराग तो हबे है कृष्ण नामे. अनुराग तो हबे है
तकोन अनायासे सफल हाबे जीवेर जीवन तकोन अनायासे सफल हाबे जीवेर जीवन जीवन तो मिचे है जीवन तो मिचे है जीवन तो मिचे है जीवन तो मिचे है कृष्णारती विना जीवन तो मिचे है कृष्णारती विना जीवन तो मिचे है ऐसे वृंदावन राधा श्याम पावे दर्शन ऐसे वृंदावन राधा श्याम पावे दर्शन गौर कृपा हले गौर कृपा हले गौर कृपा हले गौर कृपा हले ऐसे वृंदावन राधा श्याम पावे दर्शन ऐसे वृंदावन राधा श्याम पावे दर्शन गौर कृपा हले गौर कृपा हले गौर कृपा हले गौर कृपा हले डोयल नित्य चैतन्य बोले नाच अमर मन डोयल नित्य चैतन्य बोले नाच अमर मन नाच रे अमर मन नाच रे अमर मन नाच रे अमर मन नाच रे अमर मन डोयल नित्य चैतन्य बोले नाच अमर मन डोयल नित्य चैतन्य बोले नाच अमर मन ओ नित्य गौरांग बोलो नित्य गौरांग नित्य गौरांग नित्य गौरांग नित्य गौरांग बोलो नित्य गौरांग नित्य गौरांग नित्य गौरांग जय सचिनंदन जय सचिनंदन जय सचिनंदन गौर हरि जय सचिनंदन जय सचिनंदन जय सचिनंदन गौर हरि नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल श्री गौर निताय की जय हरे कृष्ण दिव्याकरी माता जी की जय वंडरफुल कीर्तन माता जी ट्रिकी पद ऍक्च्युली मत तुम्ही इतलं सली सर आराम से सांगले मला भारी खुशी झालंय पुरा म्हणतो तुम्ही सेवा दिताची वेदर इट इस भगवद्गीता पारायण असो ಅಥವಾ ಆಂಕರಿಂಗ್ असो आता हंग कीर्तन वरे तत्वळी तुम्ही सेवा दितात यशी मुखासन वरे तुम्ही सेवा देऊ का म्हणून तुम्ही रिक्वेस्ट करता भगवत प्रणव कमिटी माता कोण हरे कृष्ण माता जी प्रणाम खुशी झाली माता जी बोलक मस्त मस्त धन्यवाद माता जी नवे पद शिक्षा ट्रान्सलेशन वर लायक अशिलाय थँक्यू हरे कृष्ण सो आम्ही आता इथल्यापासून थोडे नित्यानंद प्रभूला देवाला ऐकले असं आम्ही आजी नित्यानंद त्रयोदशी आम्ही सेलिब्रेट करता असता ती तशी एक देवाला माग्या की तागे लोटस पीठ आणतो देवा तू मर्सीफुल अस आम्ही कसं नाही फॉल्ट असलं रे आम ते ओव्हरलुक करी पळे नकते आम्ही आणतो एक होली नाम घेवचे प्युअर जावन शुद्ध जावन घेऊ तशी एक आमकां एक टेस्ट डेव्हलप करे आमगेले तशी आम्ही आमकां बरं तशीची एक लविंग सर्विस ऑफ कृष्णा आणि राधा कृष्ण आणि गौर हरी तांगेले लविंग सर्विस करता आसली का आमकां मौका दी म्हणून आशीर्वाद माग्या देवा